तळोदा तालुक्यातील दोन काँग्रेसच्या नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर छोटा धनपूर, अलवान, जुवाणी, पाडळपूर, बंधारा या पाच ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचे नेते तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी प्रवेश आर्या शेकडो कार्यकर्त्यांचा सत्कार केला. तळोदा तालुक्यातील छोटाधनपूर ग्रामपंचायतीचे सदस्यांसह कार्यकर्ते, अलवानचा सरपंचांसह सर्व सदस्य, जुवाणीचे माजी सदस्यांसह विद्यमान सदस्य, पाडळपूरचे उपसरपंच, बंधाराचे सरपंच, उपसरपंचांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. जिल्हा प्रमुख राम रघुवंशी, जिल्हा प्रमुख किरसिंग वसावे, उपजिल्हा प्रमुख गौतम जैन, उपजिल्हा प्रमुख रवींद्र गिरासे, तळोदा तालुका प्रमुख अनुप उदासी, शहर प्रमुख जगदीश परदेशी जी, प सदस्य देवमन पवार जी, प सदस्य प्रतिनिधी भाऊसाहेब शिंत्रे, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन मधुकर पाटील, भाऊसाहेब माळी, अमृत पावरा, मंगल पाडवी आदी उपस्थित होते. तुमच्या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण, माझी तुमच्याशी जास्त परिचय नाही पण तरी सुद्धा तुम्ही आमच्यावरती विश्वास व्यक्त केला. तुमच्या ज्या आधी अडचणी असतील त्या पंचायत समिती स्तरावर, तहसील कचेरीत याच्यातच जास्त काम असतात माणसाचे, पण तरी सुद्धा महाराष्ट्राचं सरकार आणि सरकारचा मुख्यमंत्री हा आपल्या पक्षाचा आहे, त्याच्यामुळे तुमच्या येणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी मदत करू ही एवढी ग्वाही तुम्हाला देतो. भविष्यामध्ये फक्त थोडासा संपर्क राहिला, तळोद्यामध्ये आले तर गौतम शेड यांना, अनुप भैया उदासी आपला तालुका प्रमुख आहे त्यांना भेटले, माझा स्वतःचा फोन नंबर मी तुम्हाला देतो, मला स्वतःला डायरेक्ट फोन केला, तरी पण कधीही तुमच्या कामाला सदैव मदत करण्याची हमी आम्ही देतो. तुम्हाला 5 वर्षासाठी लोकांनी निवडून दिलंय, सरकारच्या योजना ग्रामपंचायत स्तरावरती फार आहेत, तुमच्याजवळ डायरेक्ट पैसे येणार आहेत, तुम्हाला तुमच्या गावाचा विकास करायचा आहे, पण जिल्हा परिषदकडनं, पंचायत समितीकडनं किंवा महाराष्ट्र सरकारकडनं तुम्हाला जेही पाहिजे असेल त्याच्यासाठी 2-4 पाठपुरावा करावा लागतो. एकदा सांगितलं म्हणजे काम होऊन जातं असं कधीच होत नाही. तुम्हाला मदत करणं तुमची अपेक्षा कमीच आहे, पण तरी सुद्धा एकदा मी स्वतः तुमच्या गावाला भी येईल, तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण तुमच्याकडे येऊ. आपल्याला शाखा उघडायच्या आहेत, तुमच्या गावाच्या शाखा उद्घाटनाला सुद्धा मी स्वतःच येईल आणि तुमच्या गावाला आम्ही मोड वगैरे सगळं देऊ, तुमच्या लोकांचेच फोटो त्याच्यावर टाकायचे आणि शाखेचं उद्घाटन करण्यासाठी आपण नियोजन करा, त्या नियोजनाप्रमाणे आम्ही येऊ,